गुरुर ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव
पड़ा। गुरु साक्षात पर ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलाचलं सर्वादि सक्षिभूतं भावादिदं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि। ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था ओंकार स्वरूपा सद्गुरु आजचा दिवस म्हणजे तुमच्या आमच्या म्हणण्याप्रमाणे दुःखाचा दिवस। आजचा दिवस म्हणजे तुमच्या आमच्या म्हणण्यानुसार तुमच्या आमच्या मनानं आज दुःखाचा दिवस। पण ज्या गुरुस्थानी आरूढ झालेली माझी माऊली तिचा दिवस आजचा आनंदाचा लक्षात घ्या, कारण त्यानं आज या चराचरामध्ये जिकडं पाहिल तिकडं काय आहे आनंदूरे आज महात्म्याची असते बरं का। आणि तुमची आमची अवस्था आज जी दुःखाची आहे, आज आपण रडतो आहे, पण रडणं हे आमचं ज्ञान प्रधान का अज्ञान प्रधान? आमचं रडणं हे अज्ञान प्रधान आहे म्हणून आम्ही रडतोय। आणि जो ज्ञान प्रधान असतो त्याला एवढा मोठा आनंद होतो, एवढा आनंद होतो की तो हसत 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 आपण ज्या घरात आणू आलोय त्या घरात जातो। विठ्ठल आपण जिथून आलोय तिथं जाणं म्हणजे आनंद।
मग आपण कुठून आलो? आपण आलोत कुठून? आम्ही वाया कुंडा गावाचं नाव आहे वैकुंठ. वैकुंठ म्हणजे काय? वैकुंठ या शब्दाचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की शाश्वत सुखाचं ठिकाण. इज इक्वल टू वैकुंठ. तिथं दुःखाचा लवलेशही नाही अशा ठिकाणाला वैकुंठ असं म्हणतात. मग त्या ठिकाणावरून आम्ही इथं जे आलो ते काय कशासाठी आलो? जे साधू संतांनी घालून दिलेले मार्ग आहे, ऋषी मुनींनी घालून दिलेले जे मार्ग आहे, त्या मार्गाचं अवलंबन करण्यासाठी आम्ही इथं आलो. आणि त्या मार्गाचं अवलंबन करून मार्ग दाखवावा, सर्वसामान्य जीवाचं हित व्हावं. आपण मनुष्य जन्माला कशा करता आलो हे समजावं, आपण मनुष्य जन्माला कशा करता आलो हे कळावं म्हणून आम्ही इथं आलो होतो. मग आपण इथं कशा करता आलो हे लक्षात आणून दिलं की 83,99,999 युनीमध्ये एकाही युनीत सांगितलेलं कुणाला कळत नाही. आणि ज्यांना कळतं त्यांना सांगितल्याशिवाय समजत, आणि सांगितल्याशिवाय समजत नाही म्हणून जे येतात त्यांचं नाव आहे साधू. विठ्ठल रामकृष्ण हरी. आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि शंका असल्यास कमेंट करा. आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.